Dear students, I am Dr. Rajiv Sapre. We are going to discuss now chapter 5 from your book, part 1 of standard 9 mathematics. The name of the chapter is linear equations in two variables. Now we will try to understand what are the linear equations in two variables and what is the need of that. Basically, see the words involved in that. Linear equations. Liनियर याचा अर्थ काय, तर त्या इक्वेशनमध्ये जे काही व्हॅरिएबल्स असतील त्यांचे घातांक 1 असेल. लिनियर याचा अर्थ घातांक 1, क्वाड्रॅटिक याचा अर्थ घातांक 2, क्यूबिक याचा अर्थ घातांक 3. सो इथे मला सांगितलेलं आहे की लिनियर इक्वेशन्स. सो ह्या इक्वेशन्समध्ये, आणि ती इक्वेशन्स आहेत, सो मोर दॅन 1, परंतु आणि 2 व्हॅरिएबल्स. इट इज नॉट जस्ट 1 व्हॅरिएबल. 1 व्हॅरिएबल इक्वेशन्स तुम्ही 8वीमध्ये वगैरे शिकलात. मग ती अशी होती इक्वेशन्स बघा. एक्स, आय विल गो टू ब्लॅक इंक, सॉरी. एक्स प्लस से 10 इज इक्वल टू 12. नाव यू कॅन सॉल्व दिस. हा जो 10 आहे तो आपण राईट हँड साईडला नेतो, म्हणजे तो मायनस होतो. सो 12 मायनस 10. सो यू गेट. बट देन दिस इज अ लिनियर इक्वेशन इन 1 व्हॅरिएबल, कारण एकच व्हॅरिएबल आहे. 10 हा कॉन्स्टंट आहे आणि एक्सचा घातांक 1 आहे. लिनियर इक्वेशन, बरोबर ना. या लिनियर इक्वेशनला युनिक सोल्युशन आहे, म्हणजे एक्सची व्हॅल्यू 2 हीच व्हॅल्यू हे इक्वेशन सॅटिस्फाय करते. 2 + 10 इज 12. यू टेक एनी अदर व्हॅल्यू अदर दॅन 2, इट विल नॉट सॅटिस्फाय दिस इक्वेशन. त्यामुळे ह्याच्यामधून असं एक लक्षात घ्या की लिनियर इक्वेशन इन 1 व्हॅरिएबल जर असेल तर ते सॅटिस्फाय करणारी युनिक व्हॅल्यू असते. लक्षात घ्या, युनिक व्हॅल्यू. दुसरं एखादं इक्वेशन घ्या, m-3 इज इक्वल टू 5. व्हॉट डू यू मीन बाय दिस? सॉरी, I will erase this, some problem with pen. Okay, so m-3 is equal to 5 असं समजा इक्वेशन मला दिलेलं असेल तर लगेच कळतं ना, हे लिनियर इक्वेशन आहे इन 1 व्हॅरिएबल, कारण m हे एकच व्हॅरिएबल आहे. मग हा -3 मी राईट हँड साईडला नेतो, म्हणजे m इज इक्वल टू 5 + 3, दॅट इज 8. ओके, सो युनिक सोल्युशन म्हणजे 8 व्यतिरिक्त, म्हणजे आता इथे जर मी 8 टाकला याच्यामध्ये, हे याचं सोल्युशन आहे. याचाच अर्थ काय, ही व्हॅल्यू हे इक्वेशन सॅटिस्फाय करतं. इक्वेशन सॅटिस्फाय करतं म्हणजेच काय, तर लेफ्ट हँड आणि राईट हँड साईड्स इक्वल असतात. ज्यावेळी मी एमची व्हॅल्यू 8 ठेवेन, बघा 8 - 3 = 5. 8 व्यतिरिक्त कोणतीही व्हॅल्यू इथे घेतली तर हे इक्वेशन सॅटिस्फाय होणार नाही. म्हणजे हे इक्वेशन सॅटिस्फाय करणाऱ्या किती व्हॅल्यूज आहेत, 1 आणि 1च. आणि कोणती व्हॅल्यू, ती 8. म्हणजे ज्यावेळी लिनियर इक्वेशन इन 1 व्हॅरिएबल असेल त्यावेळी तिथे युनिक सोल्युशन असतं. परंतु आता लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स तुम्ही घेताय, म्हणजे अशी इक्वेशन्स बघा. एक्स आणि वाय ही 2 व्हॅरिएबल्स, म्हणजे समजा x + y इज इक्वल टू 10. आणि हे इक्वेशन आहे, लक्षात घ्या. इक्वेशन म्हणजे इक्वल टू साईन पाहिजे. खूप वेळा काय होतं, आपण असं लिहितो x + y किंवा 2x + y आणि म्हणतो हे लिनियर इक्वेशन आहे. दिस इज नॉट लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स. हे फक्त एक्सप्रेशन आहे 2 व्हॅरिएबल्समधलं लिनियर एक्सप्रेशन, 2x + y. त्यामुळे इथे एक्सचा घातांक 1 आहे, वायचा 1 आहे, म्हणून हे लिनियर इक्वेशन आहे. लिनियर एक्सप्रेशन आहे, पण ते 2 व्हॅरिएबल्समधलं इक्वेशन नाही आहे. इथे इक्वल टू साईन नाहीच आहे. त्यामुळे एकदा आपल्या मनामध्ये ही गोष्ट क्लिअर करा की व्हॉट इज इक्वेशन. इक्वेशन म्हणता तुम्ही त्यावेळी तिथे इक्वल टू साईन असली पाहिजे. आणि 2 व्हॅरिएबल्स म्हणजे ते एक्स आणि वाय, एम आणि एन, पी आणि क्यू काही असतील, आणि ते लिनियर पाहिजे. म्हणजेच त्या पी आणि क्यू असतील समजा, किंवा एक्स आणि वाय असतील, तर ते घातांक 1 हे सर्व इथे आहे. बघा, एक्सचा घातांक 1 आहे, वायचा घातांक 1 आहे, 2 व्हॅरिएबल्स आहेत. पण हे एक्सप्रेशन आहे ना, हे इज इक्वल टू 10 म्हटलं की मग हे लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स आहे. सो ही आधी आयडिया क्लिअर करा. जे काही तुम्ही शिकणार आहात, लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स म्हणजे काय, 2 व्हॅरिएबल्स पाहिजेत, ती लिनियर पाहिजेत, म्हणजे त्या व्हॅरिएबल्सचे घातांक 1 पाहिजेत आणि ते इक्वेशन पाहिजे. आता बघा, x + y इज इक्वल टू 10 हे मला सॉल्व करायचं आहे. what you mean by we are solving the equation x + y is equal to 10? You are finding the values of x and y.
मग बघा ना तुम्ही एक्स प्लस वाय 10 म्हणजे असं पण म्हणू शकतो आपण एक्सची व्हॅल्यू 9 आहे, वायची व्हॅल्यू 1 आहे. दिस इज सोल्युशन ना. एक्स प्लस वाय 9 अधिक 1 10. किंवा एक्स म्हणजे 8 आहे त्यावेळी वाय 2 आहे, एक्स म्हणजे 7 आहे, वाय 3 आहे. तेव्हा अशी किती सोल्युशन्स मला मिळतील? इन्फिनाइटली मेनी. अनेक सोल्युशन्स मला मिळतील, युनिक सोल्युशन नाही मिळणार. इथे कसं होतं बघा, मी काय सांगितलं तुम्हाला, लिनियर इक्वेशन इन वन व्हॅरिएबल जेव्हा तुम्ही घेता त्यावेळी तिथे युनिक सोल्युशन असतं. इथे लिनियर इक्वेशन बट इन 2 व्हॅरिएबल्स यू टूक. नाव इट विल हॅव इन्फिनाइटली मेनी सोल्युशन्स. आणखी एखादं इक्वेशन घ्या. समजा मी असं म्हटलं की 2x मायनस वाय इज इक्वल टू 0. म्हणजेच काय झालं, ह्याचाच दुसरा अर्थ काय, y इज इक्वल टू 2x. हा मायनस वाय मी इकडे आणला की प्लस वाय झाला, इक्वल टू 2x. मग y इज इक्वल टू 2x हे लिनियर इक्वेशन झालं. इक्वेशन कारण इक्वल टू साईन आहे, लिनियर कारण x आणि y चे घातांक 1 आहेत, आणि 2 व्हॅरिएबल्स कारण 2 व्हॅरिएबल्स आहेत. सो दिस इज लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स. बट हाऊ मेनी सोल्युशन्स आर देअर? याचा अर्थ y ही एक्सची दुप्पट आहे. मग अशा अनेक पेअर्स मला शोधता येतील. एक्सची व्हॅल्यू 1 त्यावेळी y म्हणजे 2. बघा, y इज इक्वल टू 2x, वायची व्हॅल्यू 2 आहे, एक्सची व्हॅल्यू 1 आहे, 2 इंटू 1 इज 2. किंवा एक्सची व्हॅल्यू 3 असेल तर y 6. एक्सची व्हॅल्यू जर 3 असेल तर y म्हणजे 6. एक्सची व्हॅल्यू जर 10 असेल तर y म्हणजे 20. सो असे इन्फिनाइटली मेनी सोल्युशन्स तुम्हाला मिळतील. त्यामुळे काय आपण शिकलो बघा, इफ देर इज अ लिनियर इक्वेशन इन वन व्हॅरिएबल. पुन्हा एकदा मी म्हणतो, इफ देर इज अ लिनियर इक्वेशन इन वन व्हॅरिएबल इट हॅज ओनली वन सोल्युशन, युनिक सोल्युशन. युनिक याचा अर्थ देर इज नो अदर सोल्युशन, ओनली वन अँड ओनली वन सोल्युशन. बट इफ यू चेक लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स, वन इक्वेशन, एकच इक्वेशन घेतलं मी लिनियर इन 2 व्हॅरिएबल्स, देन इट विल हॅव इन्फिनाइटली मेनी सोल्युशन्स. लक्षात घ्या, दिस इज द डिफरन्स बिटवीन लिनियर इक्वेशन इन वन व्हॅरिएबल अँड लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स. राईट. सो हा आधी मुद्दा लक्षात घ्या की ज्यावेळी तुमच्याकडे लिनियर इक्वेशन आहे की ज्या इक्वेशनमध्ये एकच व्हॅरिएबल आहे तर त्याला युनिक सोल्युशन असणार. युनिक याचा अर्थ काय, वॉट एव्हर यू से, सपोज मी असं म्हटलं की एक्स इज इक्वल टू पी इज द सोल्युशन ऑफ दॅट लिनियर इक्वेशन इन वन व्हॅरिएबल, दॅट मीन्स नन अदर दॅन पी विल सॅटिस्फाय दॅट इक्वेशन. पी व्यतिरिक्त कोणतीही व्हॅल्यू ते इक्वेशन सॅटिस्फाय करणार नाही. आता ज्यावेळी ही अशी लिनियर इक्वेशन इन 2 व्हॅरिएबल्स तुम्ही घेताय त्यावेळी यू फाइंड दॅट देर आर इन्फिनाइटली मेनी सोल्युशन्स. सो कुठलं सोल्युशन म्हणून तुम्ही लिहिणार, 9 1 लिहिणार का? आता दुसरा विद्यार्थी म्हणेल 8 आणि 2 आहे, एक्स प्लस वाय इज इक्वल टू 10 ची सोल्युशन्स मी समजा विचारली तुम्हाला, तर वर्गामधून अनेक उत्तरं मला मिळतील, कारण देर आर इन्फिनाइटली मेनी व्हॅल्यूज. तुमच्या वर्गात समजा 50 मुलं असतील तरी 50 वेगवेगळ्या व्हॅल्यूज तुम्ही सांगू शकता. 1 आणि 9 आणि 1 आहे, 8 आणि 2 आहे, 7 आणि 3 आहे, 6 आणि 4 आहे, 4 आणि 6 आहे. सो lot of values you can find. That means there are infinitely many solutions. Okay. But now suppose I will erase this part now. Suppose I take the equation x plus y is equal to 2, and second equation if I take x minus y is equal to 0. Now what? You find the solutions. x plus y is equal to 2 ची solutions का, दोन इक्वेशन्स घेतली मी, ती लिनियर आहेत इन 2 व्हॅरिएबल्स. आता ह्याची सोल्युशन्स काय येतील बघा, मी इथे लिहितो ब्रॅकेटमध्ये 1,1 असं लिहिलं जातं. 1,1 म्हणजे एक्सची व्हॅल्यू 1, वायची व्हॅल्यू 1. 1 + 1 2 येईल ना. ओके. 0 + 2 0,2. देन वॉट, -1, 3 अँड सो ऑन. इन्फिनाइटली मेनी सोल्युशन्स आर देअर. एक्स मायनस वाय इज इक्वल टू 0, 1,1. देन वॉट, 2,2. बघा 2,2 घेतलं तरी x मायनस वाय 0च. देन वॉट, 3,3. देअर ऑल्सो x मायनस वाय इज 0. सो दीज आर ऑल सोल्युशन्स ऑफ दीज 2 इक्वेशन्स. पण त्याच्यामध्ये 1,1 हे इथे पण आहे, इथे पण आहे. सो 1,1 सॅटिस्फाईज बोथ दीज इक्वेशन्स. 1,1 सॅटिस्फाईज बोथ दीज इक्वेशन्स. याचाच अर्थ काय, जर मी त्या इक्वेशन्समध्ये एक्सची व्हॅल्यू 1 आणि वायची व्हॅल्यू 1 टाकली तर ते इक्वेशन सॅटिस्फाय होतं. म्हणून मी असं म्हणणार की 1,1 इज सोल्युशन ऑफ दीज 2, आणि अशा वेळी त्याला आपण म्हणतो की सायमल्टेनियस इक्वेशन्स. सायमल्टेनियस इक्वेशन्स म्हणजेच काय, यू कॅन फाइंड अ युनिक व्हॅल्यू विच विल सॅटिस्फाय बोथ दीज इक्वेशन्स.
एकच इक्वेशन मी घेतलं तर देर आर नो युनिक, देर इज नो युनिक व्हॅल्यू, इन्फिनाइटली मेनी व्हॅल्यूज आर देअर. बट नाव वेन एव्हर यू कन्सिडर बोथ दीज इक्वेशन्स टुगेदर, then 1 comma 1 is the solution which satisfy this equation also and this equation also. त्यामुळे ह्या दोन म्हणजे सोल्युशन ऑफ, ह्याला आपण कंबाईन करू आणि ह्याला आपण ए म्हणूया, ह्याला सिस्टीम म्हणतात. सोल्युशन ऑफ सिस्टीम ऑफ लिनियर इक्वेशन्स in two variables is unique. I'm talking about these two equations, and it is x is equal to 1, y is equal to 1. No other values will satisfy both these equations. We are interested in finding the values of x and y which will satisfy both the equations in system A. लक्षात घ्या, दोनही इक्वेशन सॅटिस्फाय करणाऱ्या एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज. मग ह्या दोन इक्वेशन्सची जी पेअर आहे, एक्स प्लस वाय इज इक्वल टू 2 आणि एक्स मायनस वाय इज 0, यांना आपण काय म्हणतो? सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स. व्हेरिएबल्स कॅन बी एनी, एक्स अँड वाय, एम अँड एन, एनीथिंग. But these are simultaneous equations. Why simultaneous? Because you can find a unique value or you cannot find also, but we will be interested in solving the equations. So I will say we can find a unique value of x and y, unique values of x and y we can say, which will satisfy both these equations. That is why they are simultaneous equations. You can take some other example also. Let us take some other example and we will try to understand this concept. See, suppose you are given two equations. One of them is, suppose what we will take, say 2x plus 3y is equal to 8. Okay, and 2x minus y is equal to 0. Now I have to, these are two equations. This is say equation 1 and this is say equation 2. So two equations. And you can see both these equations are linear equations. का linear आहेत? तर x आणि y चे घातांक 1 आहेत. Powers of x and y are 1. आणि इथे सुद्धा हे दुसरं इक्वेशन आहे. आता मला अशा व्हॅल्यू मिळतात का? We are interested in finding the values of x and y which will satisfy both these equations. This is very important, which will satisfy both these equations, not only one. मग आता काय करणार आपण? समजा मला हे सॉल्व करायचं आहे, ट्रायल अँड एररने येईलच 2x प्लस 3y, पण आपण आणखी काय करू शकतो? हे 2x मायनस वाय 0 याच्यावर कॉन्सन्ट्रेशन करा. 2x मायनस वाय इज इक्वल टू 0 म्हणजेच 2x इज इक्वल टू वाय, म्हणजेच काय थोडक्यात y इज इक्वल टू 2x. मग हे y इज इक्वल टू 2x मला कुठून मिळालं? फ्रॉम सेकंड इक्वेशन. पुट इट इन फर्स्ट इक्वेशन. सो पुट y इज इक्वल टू 2x इन इक्वेशन 1. म्हणजे काय मिळेल मला? 2x प्लस 3y. पण 3y म्हणजेच काय होणार? 3 इंटू 2x, कारण y ची व्हॅल्यू 2x टाकायची आहे, बरोबर 8. म्हणजेच 2x प्लस 6x is equal to 8. म्हणजेच 8x is equal to 8. म्हणजेच x is equal to 1. Right? This is the value of x that we got. आणि मग y म्हणजे 2x आहे. y is given to you as 2x. 2x म्हणजेच 2 into x. So y is 2 into 1 which is 2. म्हणजेच तुम्हाला x ची व्हॅल्यू 1 मिळाली आणि y ची व्हॅल्यू 2 मिळाली. So we have got a pair x, y म्हणजेच 1, 2 इन शॉर्ट वी विल से. जेव्हा आपण अशी पेअर लिहितो, समजा ते इक्वेशन x आणि y मधलं असेल तर 1 x ची व्हॅल्यू ही पहिला नंबर म्हणून त्याच्यात लिहायचा असतो, कॉमा, आणि y ची व्हॅल्यू म्हणजे सेकंड नंबर. आय होप यू नो दिस. सो 1, 2 आणि हे असं गोल कंसामध्ये लिहिण्यामागे सॉरी
गोल कंसामध्ये लिहिण्यामागे, राऊंड ब्रॅकेट्समध्ये लिहिण्यामागे त्याला एक कारण आहे. विल कम टू दॅट. महिरपी कंसामध्ये का नाही लिहित आपण, असं का नाही लिहित, दिस इज नॉट अलाउड. किंवा असं चौकोनी कंसामध्ये का नाही लिहित आपण, दिस इज नॉट अलाउड. वाय वी राईट इन सर्क्युलर ब्रॅकेट्स, वी विल कम टू दॅट आफ्टरवर्ड्स. But remember, whenever you are writing solutions of simultaneous equations, you have to write those in circular brackets. त्याच्यामध्ये पहिली एक्सची व्हॅल्यू, मग वायची व्हॅल्यू. एम आणि एन मधलं इक्वेशन असेल तर पहिली एमची व्हॅल्यू, दुसरी एनची व्हॅल्यू. पी आणि क्यूमध्ये असेल तर पहिल्यांदा पीची व्हॅल्यू. आता खूप वेळा मी पहिल्यांदा पीची व्हॅल्यू लिहिली, आता दुसऱ्यांदा क्यू लिहिलं, म्हणून आता मी जरा बदल म्हणून क्यू आधी लिहेन, पी नंतर लिहेन, तर दॅट इज अ रॉंग थिंग. आता समजा हेच तुम्ही असं लिहिलं 2-1, तर हे 2-1 सॅटिस्फाय करतं का हे इक्वेशन. ह्याचा अर्थ काय झाला, पहिलं लिहिलं ते एक्स, दुसरं लिहिलं ते वाय. म्हणजे मला जर इक्वेशन आहे ना 2x + 3y इज इक्वल टू 8 येतं का, हे जर मी इथे ठेवलं तर हे 2 × 2 म्हणजे 4 येणार, आणि 3y, y1 आहे म्हणजे 3 येणार. हे 8 नाही आहे ना, दिस इज नॉट 8. बट इथे 1 आणि 2 ठेवलं की बघा 2 × 1 इज 2, 3 × 2 इज 6, 2 + 6 इज 8. दॅट इज सॅटिस्फाईड. So what is to be written first and what is to be written in a second part of that bracket is very important. So काहीही कुठेही लिहून नाही चालत आपल्याला, हे लक्षात घ्या. त्यामुळे एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज मी वेगवेगळ्या पद्धती आहेत, तुम्ही शिकाल आता वेगवेगळ्या पद्धती, त्या वापरून तुम्हाला एक्स आणि वायच्या व्हॅल्यूज काढायच्या आहेत. सो यू विल फाइंड दॅट whenever there are two linear equations in two variables, then when you solve them you get a unique pair of values. X is something, y is something, which will satisfy both these equations, okay. So this is how this problem is to be done. आणि ह्याच्यामध्ये प्रॉब्लेम सोडवण्यापेक्षा मी इंट्रोड्यूस करतोय तुम्हाला, व्हॉट आर द लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स. याचा अर्थ काय, यू हॅव टू इक्वेशन्स, सायमल्टेनियस इक्वेशन्स असं ज्यावेळी तुम्ही म्हणता त्यावेळी तिथे दोन इक्वेशन्स असतील. दोन्ही इक्वेशन्स कशी असतील, लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स, अँड यू कॅन फाइंड अ युनिक पेअर ऑफ व्हॅल्यूज एक्स कॉमा वाय सपोज, विच विल सॅटिस्फाय बोथ द इक्वेशन. एक्स आणि वायची युनिक पेअर मिळेल तुम्हाला, की जी पेअर ते इक्वेशन सॅटिस्फाय करेल. दिस इज हाऊ इट इज टू बी डन. ओके, सो ऑल दीज थिंग्स आय थिंक यू हॅव अंडरस्टूड व्हॉट एव्हर आय एम सेईंग. आणि मग त्याच्यामुळे पुढे तुम्हाला आता हा चॅप्टर जो शिकायचा आहे, अनेक गोष्टी याच्यामध्ये शिकायच्या आहेत. दिस इज जस्ट अन इंट्रोडक्शन टू दॅट चॅप्टर. सो आता बघा काही प्रॉब्लेम्स तुम्हाला असतील, तर इथे बघा आता हे तुम्हाला मी इंट्रोड्यूस केलं सर्व. सो वेन वी कन्सिडर ॲट द सेम टाईम टू लिनियर इक्वेशन्स, बघा सायमल्टेनियस इक्वेशन्सची डेफिनेशन त्यांनी काय दिली आहे बघा. वेन वी कन्सिडर ॲट द सेम टाईम टू linear equations in two variables, those equations are called simultaneous equations. आणि मग ती दोन इक्वेशन्स समजा दिलेली आहेत. आता बघा समजा हे असं दिलं आहे तुम्हाला की x + y इज इक्वल टू 10, हे एक इक्वेशन लिनियर आहे ना, टू व्हॅरिएबल्समधलं. आणि दुसरं दिलं आहे 2x + y इज इक्वल टू 3. नाउ कॅन यू फाइंड व्हॅल्यूज ऑफ x अँड y विच विल सॅटिस्फाय बोथ दीज इक्वेशन्स. x + y इज इक्वल टू 10 आणि 2x + y इज इक्वल टू 3. आता हे बघा x + y इज इक्वल टू 10 वरून मला y ची व्हॅल्यू काय मिळेल, 10 - x. आणि ती जर मी इथे ठेवली तर 2x + y म्हणजेच +10 - x इज इक्वल टू 3 मिळेल मला. म्हणजेच 2x - x म्हणजे x + 10 इज इक्वल टू 3 मिळेल मला. म्हणजेच x इज इक्वल टू 3 - 10 मिळेल मला, म्हणजेच -7. बरोबर ना. पण आता ही जी -7 व्हॅल्यूज तुम्ही मिळवली ती पहिल्या ह्याच्यात टाका. y म्हणजे काय बघा, y इज इक्वल टू 10 - x. बट असं म्हणूया आपण. मग त्याच्यामध्ये ही x ची मिळवलेली व्हॅल्यू टाका. सो y विल बी 10 - -7 म्हणजेच किती झाले, 17. सो -7 आणि 17 ही पेअर तुम्हाला मिळाली. मग ती बघा ह्याच्यामध्ये टाका, -7 + 17 x आणि अधिक y ना, x अधिक y. मग x तुम्ही काय म्हणताय, ही पहिली व्हॅल्यू म्हणजे x, दुसरी व्हॅल्यू म्हणजे y, म्हणजे -7 + 17 म्हणजे 10 येतं. आणि 2x म्हणजे -7 ची दुप्पट -14
अधिक 17, 17 वजा 14 3 येतं. म्हणजे आय गॉट द पेअर ऑफ व्हॅल्यूज एक्स अँड वाय विच विल सॅटिस्फाय बोथ दीज इक्वेशन्स. सो दीज आर सायमल्टेनियस इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स. बघा, वेन वी कन्सिडर ॲट द सेम टाइम टू लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल्स, दोज इक्वेशन्स आर कॉल्ड सायमल्टेनियस इक्वेशन्स. पण आता इथे या दोन इक्वेशनला सोल्युशन आहे. बट सपोज आय टेक इक्वेशन्स लाईक दिस, आय विल एनलार्ज द स्क्रीन. Suppose I take equation like this, x plus y is equal to 2 and say 3x plus 3y is equal to say 6. Now actually what has happened here, 3x plus 3y, आता ही दोन इक्वेशन्स आहेत, दोन्ही लिनियर आहेत, दोन्ही टू व्हेरिएबल्समधली आहेत. मग ह्यांना आपण सायमल्टेनियस इक्वेशन्स म्हणणार का? तर एक्स आणि वायची युनिक पेअर ही दोनही इक्वेशन सॅटिस्फाय करणारी मिळेल का मला? तर नाही मिळणार, कारण 3x प्लस 3y इज इक्वल टू 6. याचाच अर्थ 3ने जर भागलं सर्व ठिकाणी तर ते x प्लस वाय इज इक्वल टू 2 आहे. म्हणजे ही दोन वेगवेगळी डिस्टिंक्ट इक्वेशन्स नसून एकच इक्वेशन आहे, x प्लस वाय इज इक्वल टू 2. नाव यू नो, आत्ता आपण सुरुवातीलाच म्हटलं ना की असं एक लिनियर इक्वेशन इन टू व्हेरिएबल्स जर असेल तर देर आर इन्फिनाइटली मेनी सोल्युशन्स. इथे सुद्धा बघा 1 1 0 2, many such equations solutions you can find. So this is not pair of simultaneous equation. This is actually one equation. Apparently तुम्हाला वाटेल की ही दोन वेगवेगळी इक्वेशन्स आहेत, पण ह्याला 3ने भागल्यानंतर मला हेच इक्वेशन मिळतं. सो बोथ दीज इक्वेशन्स आर रिप्रेझेंटिंग ओनली वन इक्वेशन, एक्स प्लस वाय इज इक्वल टू 2. त्यामुळे दोन इक्वेशन्स दिसली म्हणून ती सायमल्टेनियस इक्वेशन्स आहेत असं नव्हे. सायमल्टेनियस इक्वेशन्स मीन्स यू शुड बी एबल टू फाइंड युनिक पेअर ऑफ व्हॅल्यूज एक्स अँड वाय विच विल सॅटिस्फाय बोथ द इक्वेशन्स. इथे तसं होत नाही. So these are two equations, two linear equations in two variables, but they are not simultaneous equations because you cannot find a unique pair of values of x and y which will satisfy that equation. Okay, so I hope you have understood what is simultaneous equations in two variables. Okay, we will continue in the next lecture. Till then, bye. Have a nice